कोकणच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे मत्स्य व्यवसाय। या व्यवसायाला चालना मिळण्यासाठी मूलभूत गरज असते बंदर विकसित करण्याची। मच्छीमार बांधवांकरिता अद्ययावत यंत्रणा उपलब्ध करून देणं, व्यवसायात त्यांना येणाऱ्या अडचणींबद्दल चर्चा करून त्यावर उपाययोजना करणं, त्याचप्रमाणे समुद्र किनाऱ्यालगत असणाऱ्या लोकवस्तीचं संरक्षण करण्यासाठी धूप प्रतिबंधक बंधाऱ्यांची मोठी साखळी उभारण्याच्या कामाचा शुभारंभ उदय सामंत यांच्या पुढाकारानं आणि मार्गदर्शनाखाली झालाय। मच्छीमारांच्या प्रत्येक अडीअडचणीला धावून जाणारे मंत्री उदय सामंत मच्छीमारांचे तारणहार बनले आहेत। उदय सामंत हे मतदारसंघातल्या मच्छीमारांचे तारणहार असल्याची एक ना अनेक उदाहरणं देता येतील। उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत काळबादेवी धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं भूमिपूजन करण्यात आलंय। रत्नागिरीत मुरुगवाडा ते मीरा टेट्रोपॉड्स आणि ग्रोयांच्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं काम प्रगतीपथावर असून मरीन ड्राईव्हच्या धर्तीवर पर्यटन विकास करण्यासाठी निधी सुद्धा मंजूर झालाय। मिरकरवाडा बंदराच्या बांधकामासाठी अंदाजपत्रकाला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली असल्यानं मिरकरवाडा टप्पा 2 मधल्या उर्वरित कामांसाठी अधिकचा निधी प्राप्त झालाय। रत्नागिरी जिल्हा किनारपट्टीवर 29 ठिकाणी कृत्रिम भित्तिका पाखरण प्रकल्प हाती घेण्यात आलाय। मतदारसंघात यांत्रिक मासेमारी नौकांना उदय सामंत यांच्या पुढाकारानं कोट्यांनी रुपयांचा डिझेल परतावा अदा झालाय। मत्स्य व्यवसायासाठी ई बाईक आणि इन्सुलेटेड वाहनं तसंच लहान मच्छीमारांना सुसज्ज नौकांचं वाटप करण्यात आलंय। हवामान बदलामुळे मत्स्य व्यवसायावर होणारे परिणाम, महासागरातलं आम्लीकरण, डिऑक्सिजनेशन यामुळे पाण्याचं तापमान, प्रवाह आणि माशांच्या अधिवासात बदल होतो। याचा विचार करून केंद्रीय क्षेत्र योजनेअंतर्गत महाराष्ट्र स्तरावर निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे। या योजनेमध्ये रत्नागिरी तालुक्यातल्या वरवडे, काळबादेवी, जयगड या गावांचा समावेश असून उदय सामंत यांच्या पुढाकारानं प्रति गाव निधी उपलब्ध होणार आहे। मिरकरवाडा इथं माची लिलावगृहाचं उद्घाटन करण्यात आलंय। उदय सामंत यांनी मच्छीमारांच्या समस्या सोडवत असतानाच बंदर विकासावर देखील आपलं लक्ष केंद्रित केलंय। रत्नागिरीत भगवती बंदर क्रूज टर्मिनल विकसित होण्यासाठी कसोशीनं प्रयत्न केलेत आणि ते काम सुद्धा मंजूर करून आणलं। या ठिकाणी क्रूज टर्मिनल मंजूर झाल्यानं रत्नागिरी जिल्ह्यातली बहुतांश पर्यटन स्थळं पाहणं पर्यटकांना सोयीचं होणार आहे। काळबादेवी इथं नवीन मच्छीमार जेट्टीचं लोकार्पण झालंय, तसंच दाभीळ आंबेरी जेट्टी सुद्धा विकसित करण्यात आली आहे। तुर्तास उदय पर्वच्या विशेष एपिसोडमध्ये इथंच स्वल्पविराम। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।